नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र आवाज, महाराष्ट्र आवाज संघर्षाचा आवाज. रायगड जिल्ह्यातील उरण मतदारसंघातील पातळगंगा इंडस्ट्रीमध्ये अनिल हिरा कंपनीच्या वॉल कंपाऊंड कामामुळे वानिवली गावाच्या स्मशानभूमीमध्ये तसेच विहिरीमध्ये पाणीच पाणी झाले होते. त्यावर वारंवार तक्रारी देऊन सुद्धा प्रशासनाने लक्ष दिले नाही. त्यावेळी उरण मतदारसंघातील आमदार मनोज शेठ भुईर व चौक जिल्हा परिषदचे सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे यांनी परिस्थितीची पाहणी करून खालापूर तालुक्याचे तहसीलदार चपलावर साहेब यांना कामाचे आदेश दिले व त्यावर त्यांनी येत्या 2 दिवसात काम मार्गी लागेल असेही आश्वासन. या ठिकाणी एका कंपनीने जो बॉन्ड्रॉल बांधलेला आहे त्याच्यामुळे तो पाणी थांबलेला आहे आणि तो पाणी बॉन्ड्रॉल तोडल्यानंतर त्याला जर नाला गेला तर नदीला पाणी सर्व जाईल, पण ती प्रिकॉशन आधी घ्यायला वगैरे घेतली नाही. आता याचा निर्णय तातडीनं तहसीलदार साहेबांना मी सांगितलेला आहे, तातडीनं आपण कंपनी प्रशासनाला बोलवा आणि तो पाणी पहिला पुढे नदीला जायला पाहिजे. कंपनी प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर स्वतः प्रशासन त्याच्यामध्ये इंटरफेअर करून स्वतः ते काम त्यांनी करावं असं मी त्यांना आता या तुमच्या समक्ष मी त्यांना सांगितलेलं आहे. परंतु हा पाणी ज्यावेळी पाऊस पडतो, पाऊस किती पडतो ह्याचा आपल्याला अंदाज नसतो. बऱ्याच वेळेला अशा घटना घडतात की जास्त पाऊस पडून आपण त्याचं प्रिव्हेंटिंग ॲक्शन घेत नाही आणि मग त्यावेळेला एखाद्या घटनेला सामोरा जावा लागतो. ही तशी या ठिकाणी घटना आता आपल्याला समोर बघायला दिसतो आहे, पण तरीसुद्धा ह्याच्यातून ग्रामस्थांना कुठे त्रास होऊ नये. आज या ठिकाणी दिसतोय की स्मशानभूमी बुडालेली आहे. ह्या सर्व गोष्टी येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये हा पूर्ववत चांगल्या सुस्थितीत होईल असं तहसीलदारांना मी सांगितले आणि त्याने ती कारवाई ते लगेच करतील. धन्यवाद साहेब. तर तहसीलदार साहेब पण आपल्या सोबत आहेत, वारंवार कंप्लेंट तुमच्याकडे आलेल्या होत्या, तर त्याच्यावरती कशाप्रकारे तुम्ही कारवाई केली सर? त्याच्यावर चौकशीची तारीख ते चालू आहे. मंडळ अधिकारी तलाठी यांच्याकडेच पूर्ण चौकशी करून आता अहवाल आलेला आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे हे आता कारवाई आपल्याला पुढे होईल. आता जस्ट आलेलं आहे मंडळ अधिकाऱ्यांनी. म्हणजे कधीपर्यंत तुमच्याकडे तक्रार आली आणि त्या तक्रारीची तुम्ही कशाप्रकारे दखल घेतली? नाही, आता ती फाईल तिकडे आहे. इथेपर्यंत आता मात्र चौकशी करण्यासाठीच ती फाईल आलेली होती. चौकशी पूर्ण झालेली आहे काय आणि त्याच्यावर आता तातडीने विषय होऊन जाईल. म्हणजे ह्यातून हा मार्ग निघेल नक्की. 2 दिवसात ओके, धन्यवाद साहेब. 2 दिवसात निघेल. आपत्कालीन घटना आहे, त्याच्याकडे मागे बघायचं नाही. आता सरांनी पण सांगितलेलं आहे आणि सर्वात महत्वाचं शेतकरी आणि पाण्याचा विषय महत्वाचा असल्याकारणाने तातडीने उपाययोजना सरांनी सांगितलं पण विषय होऊन जाईल.